महादाई नदीचं पाणी वळवण्याच्या मुद्द्यावरून साखळीत आयोजित करण्यात आलेल्या सभेला सरकारनं परवानगी नाकारल्याच्या कृतीवर काँग्रेसचे माजी प्रदेशाध्यक्ष गिरीश चोडणकर यांनी टीका केली आहे. मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांना त्यांनी ॲडॉल्फ हिटलर असं म्हटलंय. मुख्यमंत्र्यांनी केलेल्या कृत्याचा चोडणकर यांनी निषेध केलाय. लोकांच्या आंदोलनाच्या हक्कावर गदा आणण्याचा हा प्रयत्न असल्याचं त्यांनी म्हटलंय. चोडणकर यांनी निदर्शनास आणून दिल्यानुसार काँग्रेस पक्षानं 1980 पासून चांगलं आणि प्रभावीपणे प्रशासन राबवताना अनेक आक्रमक आंदोलनांना तोंड दिलंय. यामध्ये विद्यार्थी, कामगार संघटनांचे आंदोलन, आदिवासी, पारंपरिक मच्छीमार, मोटारसायकल पायलट, कोकणी आंदोलन, कोकण रेल्वे, प्रादेशिक योजना 2021 आणि गोवा बचाव अभियान अशा मोठ्या आंदोलनावेळी काँग्रेसनं जनतेचा लोकशाहीचा हक्क कधीही दाबला नाही. चोडणकर यांनी म्हटल्यानुसारच देशाच्या संविधानानं प्रत्येक नागरिकाला शांततेनं एकत्र येण्याचा, निदर्शने आणि आंदोलने तसंच जाहीर सभांद्वारे सरकारच्या कृतीवर आक्षेप नोंदवण्याचा अधिकार दिलेला आहे. परंतु भाजप सरकार लोकांच्या या अधिकारांचं उल्लंघन करून ते हक्क दडपण्याचा प्रयत्न करत आहे. भाजपाला गांधीवादी विचार, सर्वोच्च न्यायालय आणि राज्यघटनेनं मान्य केलेल्या लोकशाहीवर विश्वास आहे का, असाही त्यांनी प्रश्न उपस्थित केलाय. संविधानाचा आत्मा जपण्यासाठी आणि लोकांना मजबूत करण्याचे धडे भाजपाने काँग्रेसकडून घ्यावेत असंही गिरीश चोडणकर यांनी म्हटलंय. त्यामुळं म्हादईच्या या प्रश्नासमोर आता गोव्यातलं राजकारण चांगलंच तापलंय आणि वेगळीकडं वळणही घेत आहे. या विषयासंदर्भात नेमकं तुम्हाला काय वाटतं, आम्हाला नक्की कमेंट करून कळवा.